ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. दसरा स्पेशल गोडाची रेसिपी, गोडाचा पदार्थ आपण बघतोय. सोफार आपण श्रीखंड कसं बनवायचं ते बघितलंय, वेगवेगळ्या प्रकारच्या खिरी बघितलेल्या आहेत, खूप सारे गोडाचे पदार्थ बघितलेत. पण आज आपण अस्सल पारंपरिक पदार्थ बनवतोय, तो म्हणजे लापशी. खूप सारी रिक्वेस्ट होता लापशी रेसिपीसाठी, तर आधी बेसिकली आपण लापशी बनवून घेऊयात बेस, आणि मग त्यानंतर त्या बेसचा किंवा लापशीचा वापर करून आपण त्याची खीर कशी बनवू शकतो ते पण बघणार आहोत. तर तुम्ही मला यूट्यूब कम्युनिटीला फॉलो करत असाल तर मी सोमवारी पोस्ट केलं होतं की पुस्तकाला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल खूप सारे धन्यवाद. आणि आता आपण पुस्तकावरच थांबत नाही आहोत, तर आपण आणखी एक आपलं स्वतःचं मधुराज रेसिपीचं प्रॉडक्ट लॉन्च करत आहोत. तर ते प्रॉडक्ट लॉन्च करायला मी खूप एक्साइटेड आहे. तर त्यासाठी आम्ही एक क्विज घेतोय, छोटीशी क्विज आहे, खूप साधी सोपी आहे. जे कोणी ही क्विज जिंकेल त्याला आम्ही आमच्याकडून पुस्तकाची एक कॉपी मिळणार आहे, आणि परत जे प्रॉडक्ट न्यू लॉन्च होते, बाजारात येते, ते पण मिळणारच आहे. आपण जे प्रॉडक्ट लॉन्च करतोय ते प्रॉडक्ट अस्सल मराठमोळा आहे, पारंपरिक आहे. त्यामुळे पारंपरिक आपल्या फेट्याखाली ते लपवून ठेवलं आहे. ते मस्त असं सरप्राइझिंगली लॉन्च करणार आहे, तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. पण त्याच्या आधी तुम्हाला सगळ्यांना गेस करायचं आहे. जे करेक्ट गेस येतील त्यातले 3 विनर सिलेक्ट केलेले जाणार आहेत. तर हे आहे असं छोटंसं पझल किंवा रिडल आपण त्याला म्हणू शकतो. ऐका तर मग. या फेट्याखाली दडलंय काय, या फेट्याखाली दडलंय काय, ओळखा पाहू मधुराकडे खमंग असं गुपित आहे तरी काय, ओळखा पाहू मधुराकडे खमंग असं गुपित आहे तरी काय. याच्या नुसत्या असण्यानेही किचन लागतं डोलायला, याच्या नुसत्या असण्यानेही किचन लागतं डोलायला. हे नसेल किचनमध्ये तर चवच नाही लागत कशाला, हे नसेल किचनमध्ये तर चवच नाही लागत कशाला. याचा अस्सल स्वादनी रंग, याचा अस्सल स्वादनी रंग दरवळत राहील सदैव तुमच्या किचन संग, याचा अस्सल स्वादनी रंग दरवळत राहील सदैव तुमच्या किचन संग. तर असं हे धमाल सरप्राईज मी लवकरच शेअर करणार आहे तुम्हा सर्वांसंग. तर ओळखा तात्या, ओळखा माई, ओळखा दादा, ओळखा ताई, या फेट्याखाली दडलंय काय, या फेट्याखाली दडलंय काय. तर नक्की कळवा, खाली कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा की हे प्रॉडक्ट काय असणार आहे, आणि त्यातले 3 लकी विनर्स आपण सिलेक्ट करणार आहोत. रेसिपीकडे वळूयात. लापशी करतोय आपण. गॅस चालू करते. कुकरमध्ये मी डायरेक्ट करते, कारण दलिया शिजायला बऱ्यापैकी थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून डायरेक्ट कुकरमध्ये. तर एक 4 चमचे साजूक तूप मी घालून घेते. तूप थोडंसं गरम झालं की मग आपण पुढचे जिन्नस घालूयात. तूप हलकंसं गरम झालेलं आहे, तर यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे घालते, थोडेसे बदामाचे तुकडे, खोबऱ्याचे काप, ओल्या खोबऱ्याचे काप आहेत, आणि त्याचबरोबर अर्धा कप दलिया. तुम्हाला हवं तर दलिया तुम्ही धुवून घेऊ शकता, पण मी डायरेक्ट घेते. यामध्ये 2 प्रकार येतात दलियामध्ये. एक अगदी फाईन व्हरायटी जातं, तो नाही घ्यायचा, त्याची लापशी अजिबात चांगली नाही लागत. हे जे मीडियम कन्सिस्टन्सीचा असतो, थोडासा कोर्स रवा असतो, तो घ्यायचा. आता हे सगळं आपण एकत्र तुपावर खमंग असं 4 ते 5 मिनिट परतून घेऊयात, भाजून घेऊयात. आहेच ना रे बाबा, आहे इथेच आहे. असं वाटतं खरंच कोणीतरी तात्या इथे येऊन बसलेत. तर इथे दलिया जवळपास एक 4 ते 5 मिनिट मी मीडियम हीटवर फ्राय करून घेतलेत, रोस्ट करून घेतलेत, आणि हलकासा सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये गरम पाणी घालायचं.
थंड पाणी घालायचं नाही. दलिया गरम आहे त्यामध्ये थंड पाणी घातलं तर तो फुलणार नाही, थोडासा ड्राय होईल. ते टाळण्यासाठी गरम दलिया, शिरा करा, लापशी करा, काही करा, कुठलाही गरम पदार्थ असो, इव्हन करी असो, गरम पदार्थ जेव्हा आपण फ्राय करतो तेव्हा त्यामध्ये कायम गरम पाणी गेलं पाहिजे. तर अर्धा कप आपण इथे लापशी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये मी 1.5 कप पाणी घालते. पाणी थोडं जास्त झालं तरी काही हरकत नाही, कारण एनिवेज नंतर जसं ते शिजत जातं तसं ड्राय होत जातं. आता झाकण लावूयात आणि मीडियम हीटवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. मीडियम हीटवर फक्त 1-2 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता आपण हे दलिया चेक करूयात. हां, मस्त छान फुलले आहेत आणि शिजले पण आहेत, छान मऊ झालेत. आता हे थोडंसं ड्राय वाटतं. गॅस चालू करते म्हणून मी यामध्ये 1 कप आणखी गरम पाणी घालते. जसं मी सांगितलं, जसं वेळ जातो तसं हे थिक व्हायला सुरुवात होते, म्हणून मी इथे पाणी घालते. आता हे मोकळं करून घेऊयात. तर अर्धा कप दलिया घेतलाय, त्यासाठी मी अर्धा कप किसलेला गूळ घालते यामध्ये आणि हे मिक्स करून घेऊयात. आता इथे गूळ व्यवस्थित मेल्ट झाला की आपण आणखी 4 ते 5 मिनिट ही लापशी शिजवून घेऊयात. आता इथे गूळ छान मेल्ट झालाय, लापशी बरोबर छान असा ॲब्झॉर्ब झालाय, एकजीव झालाय. आता काय करायचं, आता गॅस बंद करायचा आणि यामध्ये आपण घालतोय वेलची पूड. जायफळ घातलं तरी चालेल, 1 अर्धा चमचा वेलची पूड आणि चिमूटभर सुंठपूड. सुंठपूडच्या ऐवजी तुम्ही जायफळ घालू शकता. मिक्स करून घ्यायचं आणि आता इथे आपली बेसिक लापशी म्हणजे लापशी रवा बनवून तयार आहे. आता हे तुम्ही असंच सर्व करू शकता, गरमागरम किंवा थंड करून घातलं तरी चालेल. पण तुम्हाला जर आता दलिया खीर हवी असेल तर इन दॅट केस यामध्ये तुम्ही दूध ॲड करू शकता. फक्त गरम दूध ॲड करा, कारण गूळ आहे, गुळामध्ये दूध फाटण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे गरम लापशीमध्ये गरम दूध घाला आणि ते तुम्ही सर्व करू शकता. फ्लेवर छान येतो. छान अशी पौष्टिक अशी रेसिपी आहे. स्पेसिफिकली थंडीच्या दिवसांसाठी गुळामध्ये उष्णता असते, गूळ खाल्लेला चांगला असतो. त्याचबरोबर दलियामध्ये फायबर्स जास्त असतात. तर या विजयादशमीला नक्की तुम्ही हे बनवून बघा. वेगळा असा आपला पारंपरिक पदार्थ आहे. नक्की बनवा, बनवून बघा. बनवून पाहिला तर फोटो काढून पाठवायला विसरू नका आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि या फेट्याखाली काय आहे ते खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. 3 लकी ड्रॉ काढणार आहोत. 3 विनर्सला ते प्रॉडक्ट, या फेट्याखालचं प्रॉडक्ट प्लस रेसिपी बुकची कॉपी मिळणार आहे. त्यामुळे पटापट कमेंट टाका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.